सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणून ओळखला जाणारा मोहरम ताजिया या उत्सवाकडे पाहिले जाते। मालवणात मुस्लिम बांधवाच्या वतीने काल सायंकाळी मिरवणुकीसह प्रथेप्रमाणे मोहरम उत्सव साजरा झाला। किल्ले सिंधुदुर्ग आणि मालवण वासियांच्या ऐक्याचे प्रतीक दर्शवणाऱ्या मोहरम ताजियाकडे शिवकालीन उत्सव म्हणूनही बघितले जाते। मालवण बाजारपेठ भरड ते राजकोट अशी ढोल ताशांसह ताबूत ताजिया मिरवणूक पार पडली। किल्ले सिंधुदुर्गमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांकडे किल्ल्याच्या रक्षणासाठी असलेले किल्लेदार मुस्लिम बांधव होते। त्यापासून हिंदू व मुस्लिम धर्मात सर्व धर्म समभावाचे प्रतीक असणारा मोहरम ताजिया उत्सव शिवरायांनी मालवणात सुरू केला। आज 354 वर्षे लोटली तरी शिवकालीन प्रथा आजही हिंदू मुस्लिम बांधवाच्या वतीने साजरी केली जाते। मोहरम म्हणजे हजरत मोहम्मद पैगंबर, हजरत अली, हजरत फातिम, इमाम हुसेन, हजरत इमाम हुसेन या 5 पवित्र आत्म्यांचे प्रतीक म्हणजेच ताबूत मानले जाते। किल्ले सिंधुदुर्ग येथील मुस्लिम हिंदू बांधव एकत्र येत काल दुपारी 1 वाजता शिवराजेश्वर मंदिरात ताबूत आणण्यात आले। शिवराजेश्वर मंदिरात प्रार्थना झाल्यानंतर मंदिरासभोवताली ताबूत मिरवणूक झाली। त्यानंतर होडीच्या सहाय्याने शहरातील मेढापीराची भाटी येथे ताबूत आणण्यात आले। येथे आणखी एक ताबूत सजवून मालवण मेढा बाजारपेठ भरड मार्गे फोकांडा पिंपळ ते मेढा राजकोट अशी वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली। या मिरवणुकीतील ताबूत आकर्षक फुलांनी सजवण्यात आला होता। मिरवणुकीत मालवणातील हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते। मेढा राजकोट समुद्रकिनारी या ताजियाचे सायंकाळी विसर्जन करण्यात आले। यावेळी मालवण पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता। वाहतूक कोंडी टाळण्यासाठी एक दिशा मार्गाने दुहेरी वाहतूक सुरू ठेवली होती।